अब मैं महाराष्ट्र राज्य के सम्माननीय मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे जी से अनुरोध करता हूं, कृपया आप अपने विचार व्यक्त करें। मुख्यमंत्री एकनाथ जी शिंदे। अच्छा, लोकमान्य टिळक राष्ट्रीय पुरस्कार सोहळ्याला उपस्थित आपले गौरवमूर्ति आणि देशाचे लोकप्रिय आणि यशस्वी प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्र मोदी साहेब, माजी केंद्रीय मंत्री आणि ज्येष्ठ नेते शरद पवार साहेब, सुशील कुमार शिंदे साहेब, राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जी, दुसरे आपले उपमुख्यमंत्री अजितदादा पवार जी, टिळक स्मारक ट्रस्टचे आदरणीय दीपक टिळक जी, रोहित टिळक जी, डॉक्टर गीताली टिळक, डॉक्टर प्रणिती टिळक, उपस्थित सर्व मान्यवर आणि उपस्थित सर्व बंधू भगिनी आणि पत्रकार मित्रांनो, भारतीय स्वातंत्र्य चळवळीचे जनक आणि बहुमुखी प्रतिभावंत लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांना मी त्यांच्या पुण्यतिथी निमित्त सर्वप्रथम विनम्र अभिवादन करतो। ज्यांनी दिलेल्या लढ्यामुळे आपण स्वातंत्र्याचा सूर्य पाहिला, त्यात लोकमान्य टिळक हे नाव अग्रणी होतं हे मला आपल्याला सांगण्याची आवश्यकता नाही। लोकमान्य टिळक हे प्रखर देशभक्त राष्ट्रभक्त होते। ब्रिटिशांविरुद्धात लढताना त्यांच्या शब्दांना कमालीची धार येत असे अशा लोकमान्य टिळक यांच्या नावाचा पुरस्कार आदरणीय मोदी साहेबांना आपल्या लोकप्रिय प्रधानमंत्री महोदयांना मिळणार आहे, त्याबद्दल मी मोदीजींचं आपल्या सगळ्यांच्या वतीने महाराष्ट्राच्या वतीने मनापासून अभिनंदन करतो। हा पुरस्कार स्वर्गीय इंदिरा गांधी, अटलजी, प्रणव मुखर्जी, बाळासाहेब देवरजी, मनमोहन सिंगजी असं अनेक शास्त्रज्ञ, उद्योजक, संशोधक ज्यांनी समाजामध्ये चांगलं काम केलं त्या लोकांचा आजवर या पुरस्काराने सन्मान झालेला आहे। व्यासपीठावर बसलेले आदरणीय पवार साहेबांना देखील हा पुरस्कार या संस्थेने दिलेला आहे आणि म्हणून वर्ल्ड लीडर, जागतिक नेता म्हणून नावलौकिक कमावलेल्या मोदीजी यांची यंदाच्या पुरस्कारासाठी टिळक प्रतिष्ठान स्मारक ट्रस्टने निवड केली, त्याबद्दल टिळक ट्रस्टला देखील मनापासून मी धन्यवाद देतो, त्यांचेही आभार मानतो। लोकमान्य टिळक हे सामान्य माणसाच्या मनातली भावना अचूक ओळखायचे आणि आजच्या काळात समाजाच्या सामान्य माणसाचं मन ओळखणारे आपले आदरणीय पंतप्रधान मोदीजी हे राष्ट्रीय स्तरावरील नेते ठरलेले आहेत, मी त्यांचं पुनश्च अभिनंदन करतो। शिक्षक, वकील, समाजसेवक, स्वातंत्र्य सैनिक असलेले लोकमान्य टिळक हे बहुआयामी नेतृत्व, इतिहास, संस्कृत, खगोलशास्त्र आणि गणित या विषयात त्यांचं प्रावीण्य होतं, मगाशी प्रास्ताविकामध्ये देखील सांगितलं। ते आपल्या कर्तृत्वाने लोकमान्य झाले होते आणि आदरणीय मोदीजींनी देखील गेल्या 9 वर्षामध्ये आपल्या देशासाठी केलेल्या कामांना लोकमान्यता मिळालेली आहे। टिळकांनी स्वराज्यासाठी लढा दिला पण स्वातंत्र्यानंतर स्वराज्याचे सुराज्यात रूपांतर करण्यामध्ये आपल्याला किती यश आलेलं आहे हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे आणि म्हणून पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी देशाची सूत्र हातात घेतल्यानंतर
हेच मुख्य ध्येय ठेवून सबका साथ सबका विकास सबका विश्वासचा नारा देश सुराज्य निर्माण करण्याचा प्रयत्न केला त्या दिशेने त्यांची वाटचाल सुरू आहे आणि म्हणूनच त्यांच्या कार्याची पोचपावती आज या राष्ट्रीय सन्मानाने होते असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही। आज परदेशामध्ये देखील आपण जातो तिकडे देखील पाहतो आदरणीय मोदीजींचं नाव सन्मानाने घेतलं जातं। फ्रान्स और अरब देशों ने भी हमारे आदरणीय प्रधानमंत्री जी को सर्वोच्च सम्मान दिया है। ये हमारे लिए बहुत बड़ी गौरव की बात है। विभिन्न देशों के प्रधानमंत्री राष्ट्रपति उनके कितना सम्मान करते हैं हमने देखा है। उनका ऑटोग्राफ लेते हैं, कोई बॉस कहते हैं, कोई उन्हें प्यार आदर से गले लगाता है, तो कोई झुककर प्रणाम करता है। अमेरिका के राष्ट्रपति जब उन्हें यू आर ग्लोबली पावरफुल कहते हैं तो हमारे देशवासियों का सीना अभिमान से गर्व से फूल जाता है। जब बड़े बड़े देशों की अर्थव्यवस्था चरमरा जाती है तब हमारे देश की अर्थव्यवस्था बनाए रखने का काम नहीं बल्कि उसे 10वें नंबर से 5वें नंबर पर लाने का काम आदरणीय मोदी जी ने किया। यह भी हमारे लिए बहुत बड़ी गौरव की बात है। 150 वर्ष ब्रिटिशांनी आपल्यावर राज्य केलं, त्यांना देशातून हद्दपार करण्यासाठी लोकमान्यांनी लढा उभा केला, त्याच ब्रिटिशांच्या अर्थव्यवस्थेला देखील भारताने आदरणीय मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली मागे टाकलंय, हा देखील आपल्यासाठी सर्वोच्च अभिमान आहे। आणि म्हणून हे आदरणीय प्रधानमंत्रीजींचं कर्तृत्व आहे आणि म्हणूनच त्यांना हा पुरस्कार या ठिकाणी मिळालाय। खरं म्हणजे या पुरस्काराचे साक्षीदार, या ऐतिहासिक सोहळ्याचे साक्षीदार होण्याची संधी आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना मिळाली हे आमचं भाग्य समजतो। आणि म्हणून लोकमान्यांनी विदेशी वस्तूंवर बहिष्कार घालण्याचं आवाहन करत स्वदेशीचा नारा दिला। आज माननीय प्रधानमंत्री मोदीजी आपल्याला आत्मनिर्भर भारत करा म्हणून असा मंत्र मोदीजींनी दिला। लोकमान्य टिळक यांच्या एका सभेत बोलताना लोकमान्य म्हणाले होते, योग्य रस्ता येण्याची वाट पाहत आपण दिवस घालवतो, आपल्याला याचा विसर पडतो की रस्ते हे वाट बघण्यासाठी नसतात तर चालण्यासाठी असतात। आणि मोदीजींनी लोकमान्य टिळकांचा हाच उपदेश आत्मसात केलाय आणि त्याचा अंमल करण्याचा, त्याची अंमलबजावणी करण्याचं काम ते या ठिकाणी करतात। त्यांनी एकदा ठरवलं की ते त्या मार्गाने जातातच जातात, मग काश्मीर मधलं 370 कलम असू द्या, राम मंदिराचा विषय असू द्या, वाराणसीचा कायापालट असू द्या, अथवा देशातली गरिबांच्या कल्याणाचा आणि सर्वांगीण विकासाचा विषय असू द्या। कारण आपण पाहतोय गेल्या 9 वर्षांमध्ये या देशामध्ये आदरणीय मोदीजींच्या नेतृत्वाखाली शेतकरी असतील, कष्टकरी असतील, कामगार असतील, महिला भगिनी असतील, विद्यार्थी असतील, युवा असतील, सगळे लोक या सर्वच क्षेत्रामध्ये त्यांना पुढे आणण्याचं, त्यांच्या जीवनामध्ये बदल घडवण्याचं काम आपल्या आदरणीय प्रधानमंत्री महोदयांनी केलेलं आहे हे वारंवार आपण पाहतोय, अनुभवतोय आणि यापुढे देखील आपण अनुभवत राहणार आहोत, त्याचा अनुभव घेत राहणार आहोत, हे देखील आपल्यासाठी फार महत्त्वाचं आहे। आणि म्हणून लोकमान्य टिळकांना अपेक्षित असलेल्या देशाला, समाजाला आणि सामान्य नागरिकाला सामर्थ्यवान बनवण्याचं जे ध्येय लोकमान्य टिळकांनी त्यावेळेस स्वप्न पाहिलं, आज तीच वाटचाल आपण आज देशाची पाहतोय। आणि म्हणून विरोधक असतील टीका का, आज काही राजकारणाचा विषय नाही, आज खूप ऐतिहासिक सोहळा आहे, परंतु कशाची पर्वा न करता या ठिकाणी अंतिम ध्येय म्हणजे सर्वसामान्य माणसाचा
जीवनामध्ये आमूलाग्र बदल हे अंतिम ध्येय ठेवूनच मोदीजी वाटचाल करतात हे आपल्यासाठी खूप महत्त्वाचं आहे आणि त्यामुळेच आज जगभरातले लोक त्यांच्याकडे एक महत्त्वाचा नेता म्हणून पाहतात हे आपल्या भारत देशासाठी देखील आपल्या भारतवासियांसाठी अभिमानाची बाब आहे आणि म्हणून लोकमान्यांसारखा नेते हे राष्ट्राचे प्राण आणि त्यांच्या कल्पनेतला बलवान देश घडवणे हीच खरी श्रद्धांजली त्यांना ठरेल असं मी या ठिकाणी सांगू इच्छितो आणि म्हणून रात्रंदिवस देशाच्या विकासाचा प्रगतीचा ध्यास घेतलेले आदरणीय प्रधानमंत्री मोदीजी त्याज बुलंद भारताचे स्वप्न प्रत्यक्षात आणण्याचा प्रयत्न करत आहेत आणि म्हणूनच या पुरस्काराने त्यांना आता लोकमान्यांच्या आशीर्वादाचं बळ प्राप्त होणार आहे, ताकद प्राप्त होणार आहे, आशीर्वाद प्राप्त होणार आहेत आणि ऊर्जा प्राप्त होणार आहे आणि म्हणून मी पुन्हा एकदा आदरणीय प्रधानमंत्री महोदयांचं मनापासून अभिनंदन करतो, मनापासून शुभेच्छा देतो आणि लोकमान्य टिळकांना देखील मी वंदन करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. मनोरंजनाचं प्रबोधन, करमणुकीचं उद्बोधन, बातमी अचूक, माहिती बिनचूक. पाहत रहा राजमुद्रा न्यूज लाईव्ह.